निमित्ताने सन्माननीय दगावकर साहेबांचा सभागृहाच्या वतीने आपल्या सर्वांच्या आपण सर्वांनी शब्दांनी आपल्या सगळ्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. या निमित्ताने आपल्या शुभेच्छांसारखा एक प्रफुल्लित पुष्पगुच्छ प्रदान केला जातोय. आपल्या सर्वांच्या मायेची प्रेमाची आदराची आपुलकीची शाल त्यांच्या भोवती पांघरली जाते आहे. आपण सर्वजण या निमित्ताने त्यांचा जोरदार टाळ्यांच्या गजरात यथोचित असा सन्मान आज या निमित्ताने करतो आपण. नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय शहर अभियंता मोहनराव दगावकर साहेब यांचा यथोचित असा सन्मान या निमित्ताने होतो आहे. सन्माननीय दगावकर साहेबांना एक स्मृतिचिन्ह देखील या निमित्ताने प्रदान केलं जात आहे. आणि हा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत असताना महापौर साहेबांच्या आदेशानुसार दगावकर साहेबांना विनंती आहे की त्यांनी सत्काराला उत्तर द्यावं. सन्माननीय महापौर महोदय, सन्माननीय उपमहापौर महोदय, सन्माननीय आयुक्त व सर्व सन्माननीय सदस्य, आज मी सर्वप्रथम सन्माननीय महापौर साहेबांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्यासाठी ही सभा आयोजित करून माझा सन्मान केला. आणि त्याचबरोबर इथापे साहेब व सर्व सन्माननीय सदस्य, आता नाव घ्यायला गेलो तर सुराणे साहेब पण आहेत, गुरखे साहेब आहेत, तळकांत धुळे साहेब आहेत, रामचंद्र धुळे साहेब आहेत, सुनील पाटील साहेब आहेत. माझे सगळे इतके जुने ओळखीचे की महापालिका स्थापन होणे मला माहीत नव्हतं. मी जेव्हा शहरात आलो आयुक्त साहेब मी इथे आलो तेव्हा मी सिडकोमध्ये लागलो तेव्हा मला माहीत नव्हतं की इथे नवीन मुंबई महापालिका वगैरे बनेल आणि मी इथे येईन. फक्त एवढं आम्हाला माहीत होतं की एक शहर बनत आहे आणि त्याचा मी एक इंजिनियर म्हणून मी आलो होतो तर जे करायचं चांगलं करायचं. कारण मी माझी फॅमिली तशी इंजिनियर लोकांची फॅमिली आहे. मी तिसरा सिटी इंजिनियर आहे, माझे दोन काका पण सिटी इंजिनियर होते आणि माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी एक चांगला इंजिनियर व्हावं. थोडासा इमोशनल होतो, माझ्या वडिलांना फार प्रेम होतं. शिकवलं होतं की चांगलं काम करायचं आणि तू इंजिनियर बनायचं आणि ते पण सिव्हिल इंजिनियर बनायचं. मला आजही वाटतं इंजिनियर म्हणजे सिव्हिल इंजिनियर असतो. इंजिनियर खूप सारे असतात पण त्यांची इच्छा पूर्ण करायची इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की मी इंदूर शहरात जन्मलो असलो तरी असं भाग्य फार कमी लोकांना मिळतं की तुम्ही एका नवीन शहरामध्ये नोकरी करायला जाता आणि त्या शहराचा विकास तुमच्यावर होतो. कारण असे तर खूप सारे इंजिनियर बनतात, माझ्या आधी पण किती झाले असतील आणि पुढे पण होतील. पण तुम्हाला एका शहरामध्ये 36 वर्ष काम करायला एका जागी मिळतं, त्याच्यानंतर शहर अभियंता म्हणून जवळजवळ 17 वर्षाहून जास्त झाले मला काम करायला मिळालं. ती संधी मिळाली, ती संधी मिळत असताना मी माझं नॉलेज आणि कसं टेक्नॉलॉजी तर चेंज होत राहते
मग ते अपडेट करायचं पण मला संधी मिळत राहिली आणि मी करत राहिलो आणि त्याच्याबरोबर मग ते इम्प्लिमेंट करायला स्कोप पण पाहिजे. काही शहर आधीपासून असतात तेवढं स्कोप नसतो, पण या शहरात सगळं नवीन आपल्याला करता येत होतं. सिडकोनी प्लॅनिंग केलं, चांगलं शहर बनवलं, पण 20 वर्षांमध्ये प्लॅनिंग केलं होतं असतं आणि मग आर्थिक सामाजिक या ज्या घडामोडी होतात आणि आंतरराष्ट्रीय ज्या पद्धती होतात त्याप्रमाणे सगळ्या शहरात आपली कात टाकावी लागते आणि त्यांना नवीन नवीन अडॉप्ट करावं लागतं. आणि आता मागच्या 91-92 नंतर जी इंटरनेट आणि हे सगळं जे आय टी आलं त्याच्यानंतर ग्लोबल एक कन्सेप्ट झाला, लोक जवळ झाले. पहिले कोणी आपल्या गावाच्या बाहेर किंवा याच्या बाहेर राज्याच्या बाहेर विचार करत होता, पण आज एकदम सर्वसाधारण माणूस पण इंटरनॅशनल लेवलवर त्याचा कनेक्ट आहे. तर सगळ्यांना वाटतं की हे सगळ्या सुविधा ज्या बाहेर आहेत तशा आपल्या शहरातही व्हाव्यात, तर त्या करायला स्कोप मिळतो. त्यामुळे पण नॉलेज अपडेट करणं फार गरज आहे. जसं सर म्हणाले की एकदा डिग्री घेतली किंवा डिप्लोमा केला तर लोकांना वाटतं की आता पोस्ट मिळाली तर आपल्याला सगळं काही आलं, असं नसतं. आता मी आपल्याकडनं पण शिकलो, सन्माननीय नगरसेवक जे आहेत त्यांना पण मी आता किती वर्षापासून बघतो. हा एक सांगत विसरलं की मी शिरोणे गावामध्ये राहायला गेलो, इथे घरं नव्हते, शहरच बनत होतं तर घरं कुठे असणार जास्त, तर मी शिरोणे गावात राहायला गेलो सगळ्यात पहिले. म्हणून ते सुतार साहेबांशी संबंध शिरोणे गावात माझी सुरुवात झालेली आहे. असे सगळ्यांचे असे कनेक्ट आहेत माझे. तर ते करत असताना मग तुम्हाला हे शहर ते करत असताना हे सगळं नॉलेज आपलं अपडेट करायला पाहिजे. आणखीन मला सर्वांनी साथ दिली. मी करत होतो टेक्निकली मी करायचो, पण नुसतं टेक्निकल काम पण होत नाही, त्याला प्रशासकीय पण सपोर्ट पाहिजे. माननीय आयुक्त जेवढे होते, मी मीना साहेबांच्या वेळेस मी होतो आणि मी चाललेलो होतो एमी करायला, पण मीना साहेबांनी मग मला फोन करून सांगितलं की तुम्ही परत या, तुमचं एज्युकेशन संपलं असेल तर आता ठराव आणणार आहोत. आणि त्या दिवशी मला संजीव नाईक साहेबांनी फोन केला त्याच दिवशी आणि गणेश नाईक साहेबांनी फोन केला. मी घरीच आलो होतो, परीक्षा देऊन मला मलेरिया झाला होता, तर ते म्हणजे तुम्ही आता या, तुमचं काय झालं का शिक्षण, तर म्हणलं थिसिस झालंय, तुम्ही कसं येणार, ते म्हणजे थिसिस झालंय तर येऊ शकता ना, मला प्रोफेसरने अलाउ केलं ना, तर तुम्ही प्रोफेसरशी बोला. आयुक्त साहेब बोले, मीना साहेब की आता खुल्ले साहेब आले आणि ते तुम्हाला अलाव करतील थिसिस लिहायला, तुम्ही विचारा आणि या, आम्ही तुमचा ठराव पास करतो. तर माझा ठराव माझ्या अपसेंटीमध्ये पास झाला आहे आणि मग नंतर मला घरी गाडी पाठवली आणि मला इथे बोलवलं आलं. तर असं मला सन्मान मिळाला. म्हणून मी सगळं भाग्यवंतका म्हणतो की या शहरामध्ये आलो, नवीन शहर मिळालं, काम करायला मिळालं, सन्मान मिळाला, मी मागे न राखता माझं सिटी पद मिळालं. स्वतः नाईक साहेबांनी ठरवलं की या सिटी करू आपण आणि त्यांनी माझं शहर बरोबर संधी दिली काम करायला. आणि जसं मला सर्व आयुक्त खुल्लर साहेब माझे पहिले आयुक्त होते जेव्हा मी शहरामध्ये राहत होतो, मला ते खूप टेन्शन होतं, माझं वय होतं 40 वर्ष होतो मी आणि एकदम शहरामध्ये पदाचं हे घ्यायचं, त्या वातावरण वेगळं होतं तेव्हा. माझ्या आधीचे शहरामध्ये 4 याच्यात नव्हते गेले इथून, त्यामुळे मला खूप विरोध होता. काही सदस्य होते ते माझे अगेन्स्ट होते आणि ते पहिल्या दिवशी म्हणायचे की हा आज नाही, 1 दिवस 2 दिवस 3 दिवस माझे खालचे अधिकारी पण माझ्या विरोधात होते बरेचसे. ते म्हणायचे हा टिकणार नाही, 1 महिना 2 महिना 6 महिने असं बोलायचे. करता करता मी रिटायर होऊन गेलो, अजून टिकू नाही ते. पण ते सर्व लोक आता माझ्या बरोबर आहेत, कालांतराने सर्वच माझ्या बरोबर आहेत. त्यावेळेसचे सन्माननीय लोक प्रतिनिधी जे विरोध करायचे ते पण माझे विरोधी नव्हते, ते त्यांचे सपोर्टर होते, पण ते पण माझ्या बरोबर, कारण ते मला आधीपासून ओळखायचे सिडकोपासून, तर माझी ओळख सगळ्यांचीच होती. तर त्यांनी पण मला सपोर्ट केला आणि जेवढे पण टेक्निकल डिसिजन घेतले ते त्या त्या वेळेसच्या आयुक्तांशी चर्चा करून आणि त्यांनी मला समजून घेतलं, माझ्यावर विश्वास ठेवला, त्यामुळे मी सगळं करू शकलो. आणि पॉलिटिकली आपण बघायला गेले तर मला पूर्ण सभेने नेहमी साथ दिला, कारण आजपर्यंत मी लागल्यापासून आजपर्यंत नाईक साहेबांची सत्ता येते. पार्टी भले तेव्हा शिवसेना होती, तेव्हा दोनच पक्ष होते, शिवसेना आणि काँग्रेस. ओरिजिनली सगळे लोक दोनच येते, आता काँग्रेसचे आहे किंवा शिवसेनेचे आहेत, आता पार्टी बदलत गेल्या, पण तेव्हापासून म्हणजे 56-57 असं करत करत आपण 111 पर्यंत आलो. पण सर्वांनी मला फार व्यवस्थित माझ्याशी वागले. मला असं बोलण्यात आलं कधी कधी असे वादविवाद किंवा प्रत्येकाचं वेगळं असतं, कामं होत नाही, काही रागात येऊन जातात, पण कोणी अपमान मला कधी केला नाही, सगळ्यांनी माझ्याशी व्यवस्थित वागले. मी पण काम करू शकलो जेव्हा काय करायचं होतं. आणि जसं महापौर साहेब बोलले की कारण मी गावात राहिलो त्यामुळे मला गावाची पण फार प्रेम आहे, इथले सगळे गाव पण तसे डेव्हलप व्हायला पाहिजे जसं शहर झालं आहे आता. आणि स्लममध्ये पण मी खूप फिरलो, मला बरेच लोक नावाने पण ओळखतात, मी पण बऱ्याच लोकांना ओळखतो, या आपल्या सगळ्या स्लममध्ये सगळ्यांना ओळखतो. आणि
सोडाण साहेब बरोबर बरेचदा आम्ही तिथे जातो सगळे आपण तिथे काम केले ते पण आपले डेव्हलप व्हावे ही पण इच्छा आहे आपण तसे काम करत आलो आज बेसिक सर्विसेस आपल्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत पण पुढे शहरात म्हणजे आणखीन सगळं ती डिस्पेरिटी जी आहे ती निघून जावी या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे मला सगळ्यांनी मी जास्त बोलत नाही कारण आता वेळ होऊन गेलाय पण मी सर्वांचे धन्यवाद करतो मला जसं नाईक साहेबांचे धन्यवाद म्हणतो त्याप्रमाणे संजीव नाईक साहेबांच्या वेळेस कोण मी होतो त्यानंतर जेवढे महापौर आपले जे झाले त्या सर्वांनी संदीप नाईक साहेब आमदार होते त्यानंतर आताचे आमदार मंदाताई आहे त्यांचा पण मला सपोर्ट मिळतो आणि आपले सगळे पक्ष माझ्याशी कोणी पक्ष असं काही करत नाही तर खुल्लर साहेबांपासून तर आता डॉक्टर रामस्वामी साहेबांपर्यंत सगळ्यांच्या अंडर मी काम केलं आणि मला प्रत्येक आयुक्तांकडून शिकायला मिळालं आणि ऍक्च्युली मी इंजिनियर असलो तरी मी सगळे आयुक्तांच्यावर काम करण्यामध्ये मला प्रशासकीय बाबी येत मिळेल कुठले प्रस्ताव कसे बघायचे कशा पद्धतीने ते पुटअप करायचे कुठले करायचे कुठले नाही करायचे हे मला मी एक नॉलेज मिळालं त्याच्यावर मी परिपूर्ण झालो आणि मी नवीन मी महापालिकेत नोकरी केली लोक म्हणतात म्युन्सिपॅलिटीच्या नोकऱ्या बेकार असतात त्रासदायक असतात सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत पण जर खरा अधिकारी तयार व्हायचा असेल ना तर त्याने कॉर्पोरेशनमध्येच काम करावं कारण कॉर्पोरेशनमध्ये नुसतं टेक्निकल काम करून चालत नाही तुम्हाला प्रशासकीय बाबी बघाव्या लागतात तुम्हाला राजकीय सामाजिक सगळं काही तुम्हाला समजतं आणि त्या सगळ्याची इंटरॅक्शन होऊन त्याच्यातनं जे मिक्स निघतं ते खरं शहराला जे पाहिजे असतं समाजाला तेच निघतं त्यामुळे मी आता जास्त वेळ सहाला घेत नाही पण मला या पद्धतीने आपण मान सन्मान दिला माझ्यासाठी एवढा वेळ आपण इथे थांबले आणि माझ्याबद्दल जे चांगलं बोलले त्याबद्दल मी सगळ्यांचाच आभारी आहे धन्यवाद.